दिवाळी म्हळ्यार वेगवेगळ्या सणा परवांचो उत्सव। बुधवारा दिवाळी जाले उपरांत बिरेस्तारा लक्ष्मी पूजन जालें। लोकांनी आपल्या आस्थापनांनी तशेंच घरांनी लक्ष्मी पूजा केली। आयडेक्स्को ब्युरो रिपोर्ट। मैया जय लक्ष्मी माता, तुमको निस दिन सेवत, तुमको निस दिन सेवत, हर विष्णु धाता। ओम जय लक्ष्मी माता। माता मैया तुम ही जग माता, सूर्य चंद्रमा ध्यावत, सूर्य चंद्रमा ध्यावत, नारद ऋषि गाता। ओम जय लक्ष्मी माता। संपत्ति दाता मैया, सुख संपत्ति दाता, जो कोई तुमको ध्यावत, जो कोई तुमको ध्यावत, रिद्धि सिद्धि धन पाता। ओम जय लक्ष्मी माता। मुखवासनार्थे पूगीफलसमायुक्तं नागवल्लीरं चूडङ्करपुरसहितं ताम्बूलं प्रदर्शिताम् हिरण्यगर्भगर्भस्थं हेमपेशकुपासो अनन्तपुण्यप्रदमतः शान्तिं प्रयश्वे पूजासम्पूर्णार्थे व्यावहारिकदक्षिणां समर्पयामि। आणलेल्या सगळे फळावरती आणि नारळावरती हात लावा आणि नमस्कार करा। फलेन भरितं सर्वं त्रैलोक्यं जयराजस्मात् प्रदानं सफला सर्वदा फलार्थे नानाविधफलं श्रीफलं समर्पयामि। अधिकफलतिर्मङ्गलमेनिराजरेष्ये चन्द्रादित्यो च तरणविद्युद्गृहस्थैव च त्वमेव सर्वज्योतिषम् आर्तिक्यं प्रतिगृह्यताम्। जगोरे कुमरा चन्दनाचे गोटे गोकुमकेशरा, हीरे जडिता मुकुट शोभतो भरा, ऋणगुणजीनो भूरे चरणे गागर्या। जय देव जय देव जय मंगलमूर्ते, दर्शन मात्रे मन कामना पुरती। जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणिवर वंदना, सरळ सुंदर वक्र सुंदरियाना, दास रामाचा वटपाये सदना, संकटी पावाये निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना। जय देव जय देव जय मंगलमूर्ते, दर्शन मात्रे मन कामना पुरती। जय देव जय देव। निर्विघ्न पूर्ण संरक्षण प्राप्ती जाऊन त्यांच्या आरोग्याच्या दृष्टीने कसले तरी बाधा असो, कोणाची नजर असो, नसले ग्रहांचे बाधा असो, सगळे निवारण जाऊन जे जे मनका असो आरोग्य प्राप्ती जाऊन देश चमत्कार मध्ये तिथून बाधा येणार राखण प्रत्येकांचे मनोकामना जे किती त्यांचे उद्योग असा ते बरोबर तिथून भरभराट जाऊन देश चमत्कार मध्ये मनात जे जे मनाकामना मनात चित्त आशा आकांक्षा त्यांच्या मनासारखे त्यांचे पूर्ण करून दे। हातीन पायन बरे आरोग्य दे आणि चलताना येताना फिरताना प्रश्न गठ्ठ राखण दे। हातीन पायन बरे आरोग्य देऊन सगळं क्षमा करा, सांभाळ करा, राखण रखवाले करा आणि सर्वे जरा सुखिनो भवन्तु।